नमस्कार, मी CWC आणि तुमचं सर्वांचं या CWC न्यूजमध्ये स्वागत करीत आहे. जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तत्पूर्वी या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शिवसेनेचे 3 वेळा आमदार असलेले व माजी जिल्हाप्रमुख असलेले विजयराजे शिंदे यांनी काल 4 ऑक्टोबरला शेवटच्या दिवशी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करून वंचित बहुजन आघाडीचे सर्वेस्वा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे उमेदवारीचे तिकीट मागितले. अशातच आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी शेवटच्या दिवशी म्हणजे 4 ऑक्टोबरलाच त्यांना AB फॉर्म हा तात्काळ दिला. त्यानंतर शिवसेनेचे आमदार असलेले विजयराज शिंदे यांनी वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावरती निवडणूक लढणार आहे अशी घोषित केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्ते हे जिल्हाधिकारी कार्यालयावरती जमा झाले आणि त्यांनी एकच जल्लोष केला. बुलढाणा या मतदारसंघामध्ये शिवसेनेकडून उपजिल्हाप्रमुख असणारे संजय गायकवाड यांना तिकीट देण्यात आलेले आहे, तर वंचित बहुजन आघाडीकडून सध्याला सामील झालेले विजयराज शिंदे हे उभे आहेत. तर बघूया की कोणाचा विजय होतो आणि कोणाचा पराजय.